नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत हाडांना बळकट करणारी, पारंपरिक चव देणारी, खास वाटणाचा वापर करून शेवगाच्या शेंगांची भाजी। चविष्ट आणि पौष्टिक अशी भाजी। चला तर मग बघूया। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल आपण कसं शेंगा साफ करणार आहोत आणि वाटण बनवणार आहोत। आधी शेंगा अशा आपण कापून घेऊयात। आणि अशा सोलून घ्यायच्या, म्हणजे लवकर शिजतात। हे बघा, अशा बाकीच्या पण आपण सोलून घेऊयात। आणि पाण्यात ठेवायच्या। तर बाकीचं साहित्य पाहूया। इथे मी शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या, त्यानंतर कोथिंबीर, शेंगदाणे, हळद, ओलं खोबरं, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, मिरची, लसूण, मीठ, हिंग, राई, जिरं आणि हळद घेतलेली आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे। आता मिक्सरच्या भांड्यात आपण कोथिंबीर, मिरची, शेंगदाणे, ओलं खोबरं, लसूण पाकळ्या वाटून घेऊयात। थोडंसं पाणी घालून वाटलं तरी चालेल। असं वाटण तयार झालंय। आता कढई आपण चांगली गरम करून घेऊयात। गरम झाली की त्यात आपण एक पळी तेल घालूयात। तेल गरम झालं की मग आपण त्यात राई, जिरं, कढीपत्ता, व हिंग घालून चांगली फोडणी द्यायची। आणि कांदाही घालूया। कांदा चांगला तांबूस रंग येईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत। गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आणि असं परतवत राहायचं। कांदा शिजलाय। आता आपण यात हळद व मीठ घालूयात। परतवून शेंगाही घालूयात आणि मिक्स करायचं। आता ताट ठेवूयात आणि त्यावर आपण पाणी घालूयात, म्हणजे गरम झालं की भाजीत घालता येईल। गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे। थोडंसं पाणी घालूयात
शेंगा शिजायला थोडा वेळच लागतो. त्यामुळे आपण गॅसची फ्लेम मंदच ठेवून शिजवणार आहोत. उरलेलं पण पाणी आता आपण यात घालूयात. आणि ढवळून घ्यायचं. पुन्हा ताट ठेवून वर पाणी ठेवूया. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपींचे अपडेट्स तुम्हाला लगेचच मिळतील. पाणी गरम झालंय, आता आपण तेही घालूया, म्हणजे शेंगा व्यवस्थित शिजतील. पंधरा ते 20 मिनिटं आपण असं शिजवायचंय. थोडंसं वाटणाचं पाणी घातलेलं आहे. नेहमीचीच मसालेदार भाजी खाण्यापेक्षा कधीतरी एक वेगळी म्हणून ही भाजी नक्की तुम्ही बनवून बघा. चांगला उकाळा आलाय. याच भाजीच्या शेकटाचा पाला जो असतो त्याची सुद्धा मी भाजी बनवून अपलोड केलेली आहे, तुम्ही तीही बघू शकता. ती पण शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. पावसाळ्यात व हिवाळ्यात हमखास ही बनवली जाते व हाडांसाठी ही खूप चांगली आहे. आता आपण शेंगा शिजत आल्यात तर वाटलेली पेस्ट घालूयात. आणि ढवळून घेऊयात. ही लहान असो वा मोठा असो सगळ्यांनाच खूप आवडेल आणि सगळ्यांच्या शरीरासाठी खूपच उपयुक्त आहे. नक्कीच ट्राय करा. चांगला आता 5-1 मिनिट आपण उकाळा घ्यायचा. गॅसची आंच थोडी मोठी करायची. असं परतवायचं. भातासोबत भाकरीसोबत खूप छान लागते.
तर तयार आहे पौष्टिक आणि चविष्ट अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी. तुम्ही पण बनवून बघा. तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.